नमस्कार, मी सारिका साळुंखे. लोक न्यूजच्या बुलेटिन मध्ये आपलं स्वागत. सह्याद्री प्रतिष्ठानच्या वतीने रणधुरंदर मुरारबाजी देशपांडे यांच्या स्मारकाचा लोकार्पण सोहळा महाड येथे संपन्न झाला. ठाणे महानगरपालिका वन विभाग महाराष्ट्र शासन यांच्या वतीने कासार वडवली येथील नर्सरीमध्ये आंतरराष्ट्रीय जैवविविधता दिन साजरा करण्यात आला. नौपाडा कोपरी प्रभाग समिती अंतर्गत धोबीघाट परिसरातील जलकुंभाच्या जलवाहिनीचे दुरुस्तीचं काम करण्यात येणार आहे. याच पार्श्वभूमीवरती शुक्रवारी नौपाडा व कोपरी परिसरातील विभागाचा पाणी पुरवठा बंद ठेवण्यात येणार आहे. समाज कल्याण विभाग ठाणे व आई देवमोगरा महिला मंडळ यांच्या वतीने तृतीय पंथांना ओळखपत्र आणि प्रमाणपत्राचं वाटप करण्यात आलं. वर्तकनगर परिसरातील फुटपाथलगत पार्क केलेल्या एका दुचाकी वाहनाला आग लागल्याची घटना घडली आहे. यामध्ये दुचाकीचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालंय. मंकीपॉक्स विषाणूजन्य रोगाच्या संक्रमणाबाबत ठाणे महानगरपालिका प्रशासनाने आरोग्य विभागाला सतर्कतेचा इशारा दिला आहे. कळव्यातील छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयाबरोबरच इतर आरोग्य केंद्राला सतर्कतेच्या सूचना जारी केल्या आहेत. ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील अनधिकृत बांधकामांवरती कारवाईचा बडगा उगारण्यात येत आहे. त्याचप्रमाणे कळवा प्रभाग समिती अंतर्गत करण्यात आलेल्या अनधिकृत बांधकामांवरती ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त डॉ विपिन शर्मा यांच्या मार्गदर्शनाखाली कारवाईचा बडगा उगारण्यात आला आहे. अभिनेता पुष्कर जोग यांच्या आईविरोधात शाळा आणि शासन यांची फसवणूक केल्याप्रकरणी बंड गार्डन पोलीस स्थानकामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर या प्रकरणातून कोट्यवधी रुपयांची फसवणूक केल्याचा प्रकार समोर आला आहे. महागाईचा सामना करणाऱ्या सर्वसामान्य नागरिकांसाठी आनंदाची गोष्ट आहे. ती म्हणजे खाद्यतेलाच्या किमती कमी होण्याची शक्यता आहे. क्रूड सोयाबीन आणि सूर्यफुलाच्या आयातीवरील सीमाशुल्क हटवण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतला आहे. लोकन्यूजच्या बुलेटिनमध्ये आज इथेच थांबू. तोपर्यंत नमस्कार. ठाण्यातील आणखीन काही विशेष घडामोडी पाहण्याकरिता लोकन्यूजच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.